बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. देवगड जामसंडे शहरातील सडा शाळा इथं दारू पिऊन त्या बाटल्या शाळेच्या अंगणात टाकल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. कृषी कार्यालयाजवळ असलेली जिल्हा परिषदेची आदर्श शाळा देवगड सडा ही प्राथमिक शाळा 1ली ते 4थी पर्यंत आहे. या शाळेत 80 विद्यार्थी शिकतात. या शाळेच्या परिसरात काही दिवसांपूर्वी दारू पिऊन तिथेच बाटल्या टाकल्या होत्या. हा प्रकार तेथील शिक्षकांच्या लक्षात येताच त्यांनी सोशल मीडियावर याचे फोटो व्हायरल केले होते. याची दखल घेत मंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दयानंद पाटील यांनी या शाळेला स्वखर्चाने सीसीटीव्ही बसवून दिले. तर युथ फोरमचे अध्यक्ष ॲडव्होकेट सिद्धेश माणगावकर यांनी आपल्या टीमसह या शाळेच्या अंगणात रात्रीच्या वेळेस गस्त घालण्यात येईल असं आश्वासन शाळेच्या शिक्षकांना दिलंय. काल आम्ही एक फोटो शेअर केला होता. या शाळेच्या आवारामध्ये काही समाजकंटक येऊन मद्यपान करतात आणि त्या बाटल्या इथे शाळेच्या परिसरामध्ये टाकतात. असा फोटो आम्ही समाज माध्यमावर प्रसिद्ध केल्याच्या नंतर खूप विविध प्रकारच्या प्रतिक्रिया तिथे आल्या. युथ फोरमचे सिद्धेश माणगावकर यांनी शाळेच्या आवारामध्ये आम्ही रात्री गस्त घालू असे आश्वासन दिले. तर युवा मोर्चाचे दया पाटील, जे आदर्श शाळा देवगड सडा या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांनी शाळेमध्ये तात्काळ धाव घेत शाळेच्या परिसरामध्ये CCTV बसवू असे आश्वासन दिले आणि त्यांनी आज आपला शब्द खरा केलेला आहे. आपण पाहू शकता ते काम चालू आहे. माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या प्रेरणेतून दया पाटील यांनी शाळेला विविध अँगलवर 4 CCTV कॅमेरे बसवून दिलेले आहेत, ज्याच्यामुळे ह्या परिसरावर चांगली करडी नजर ठेवता येईल आणि शाळेच्या भौतिक सुविधांच्या नासधुसीपासून बचाव करता येईल. दया पाटील यांच्या या सामाजिक कार्याचा आम्ही गौरव करतो. असंच काम त्यांनी याही पुढे चालू ठेवावं अशा सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि सर्व प्रसारमाध्यमांनी सुद्धा सामाजिक बांधिलकीचा हा प्रश्न उचलून धरला होता. त्या सर्व समाज माध्यमांचं सुद्धा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो शाळेच्या वतीने. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.